साधी गोष्ट म्हणजे गरम पाणी, थोडं मध, थोडीशी हळद आणि शक्य असेल तर थोडा पुदिना. म्हणजे हार्वर्ड युनिव्हर्सिटी नियमित योगाभ्यास करणाऱ्या लोकांवर संशोधन करत आहेत की जे लोक योग करतात ह्या लोकांची शरीर यंत्रणा व्हायरसचा सामना कसा करते. जर तुम्ही ही क्रिया रोज दोनदा केली ती तुमची रोगप्रतिकार शक्ती मजबूत करेल. तुमच्यापैकी ते लोक जे एका जादुई छडीच्या शोधात आहेत जेणेकरून ह्या व्हायरसच्या तडाख्यातून मुक्त होऊ शकतील, अशी कुठली जादूची छडी नाहीये. अगदी प्रामाणिक आणि जबाबदार पावले आपण उचलली पाहिजेत. एकदा का आपण लॉकडाऊन शिथिल केलं की मग काही विचारायलाच नको. आजपर्यंत आपण आपल्याला सुरक्षित ठेवलं, सर्वांपासून अलग ठेवून. आता जेव्हा आपल्याला बाहेर पडायचंय तर हीच वेळ आहे जेव्हा आपल्याला खरोखर संकटांचा सामना करावा लागणार आहे. तर ह्या परिस्थितीत आपण किती जबाबदार आणि समजूतदार आहोत हे महत्वाचं ठरतं जेव्हा लॉकडाऊन संपतो आणि आर्थिक व्यवहार पूर्ववत सुरू होऊ लागतात. तुम्ही करण्यासारखी सर्वात उत्तम गोष्ट म्हणजे तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढवणे. हे करण्यासाठी आम्ही तुम्हाला सहज सोपी दिनचर्या देऊ शकतो. एक गोष्ट म्हणजे सक्तीचं सोशल डिस्टन्सिंग लागू करणे हा जणू तुमचा धर्म बनला पाहिजे. ठीक आहे, अर्थात जर तुम्ही धार्मिक असाल तर, नाहीतर ही तुमची नित्याची साधना बनली पाहिजे. तर सकाळी तुमची साधना करण्याआधी तुम्ही 8 ते 12 कडुनिंबाची पानं तुमच्या तोंडात ठेवून चघळत राहा. आणि हे फार महत्वाचं आहे, ती पानं तोंडात राहायला हवीत. दीर्घकाळ तोंडात असतात तेव्हा ती फार प्रभावी ठरतात. तर ती तोंडात ठेवून 2 ते 3 तास चघळत राहा. तोंड धुवू नका किंवा ते गिळू नका, असंच तिथं तोंडात असू द्या आणि तुमची साधना करा. हळदीचे छोटे गोळे रोज सकाळी घ्या आणि तुमच्या पोटात राहू द्या. त्यावर काही पिऊ किंवा खाऊ नका कमीत कमी तासभर. दुसरी गोष्ट म्हणजे हा आवळ्याचा सीझन आहे. कानडी भाषेत त्याला पेट्टत नल्लिकाय अर्थात रान आवळे म्हणतात. सध्या सीझन जोरात सुरू आहे पण ते एवढ्या मोठ्या गॉल्फ बॉलच्या आकाराचे नकोत, ते हायब्रिड आवळे आहेत. ते सुद्धा चालतील जर इतर काहीच उपलब्ध नसेल तर. पण जे रानावनात उगतात ते असे छोट्या आकाराचे असतात. एक आवळा ठेचून किंचित त्यावर मीठ शिंबडा आणि तोंडात चघळत ठेवा. तोंडात ठेवून चघळा, ते तोंडात असणं फार महत्वाचं आहे. ते तुमच्या तोंडात असायला हवेत 1-2 तास. ह्या सोप्या गोष्टी तुमची रोगप्रतिकार शक्ती प्रभावीपणे सशक्त करतील. हे पहा, अशा पुष्कळ पारंपरिक गोष्टी आहेत ज्यांचा वापर करून आपण आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवू शकतो. गेली 39 वर्ष माझ्या सार्वजनिक जीवनात जवळपास प्रत्येक दिवस काही ना काही सार्वजनिक कार्यक्रमात मला जावं लागे. असे कार्यक्रम जे मी मोठमोठ्या जनसमुदायांसाठी करण्यासाठी कटिबद्ध असतो. पण ह्या 39 वर्षातील प्रवासात मला वाटतं बरं नाही म्हणून मी असा एकही कार्यक्रम रद्द केला नाही. एक अगदी सोपी गोष्ट आपण करतो जेव्हा आम्हाला माहीत असतं की आमच्या प्रवासात आम्ही वेगवेगळ्या इन्फेक्शनच्या संपर्कात येतो. जेव्हा आपण पाहतो एखाद्या ठिकाणी व्हायरल इन्फेक्शन किंवा फ्लू पसरतोय. आणि आजपर्यंतच्या माझ्या सगळ्या अमेरिकेच्या भेटीत एकदाही मला फ्लू झालेला नाही जेव्हा की तो सर्वत्र पसरत होता. साधी गोष्ट म्हणजे गरम पाणी, थोडं मध, थोडीशी हळद आणि शक्य असेल तर थोडा पुदिना किंवा धणे. आता सध्या आमच्या क्षेत्रातील सगळ्या पोलीस आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांसाठी आम्ही हेच करत आहोत. आम्ही त्यांना नीलवेंबू कषायम देत आहोत जे अतिशय प्रभावीपणे कार्य करतं. आम्ही हे संपूर्ण तामिळनाडू राज्यात उपलब्ध केलं जेव्हा डेंग्यूचा संसर्ग सर्वत्र पसरला होता. याने फार मोठा फरक पडला. फक्त साधं पाणी पिण्यापेक्षा हे दैनंदिन पिण्याचं पाणी म्हणून जरी वापरलं तर यानं फार मोठा फरक पडू शकतो. मला तर यानं नक्कीच फरक पडलाय. मी आजीच्या साध्या युक्त्या सांगतोय, हा काही किचकट वैद्यकीय सल्ला नव्हे. ठीक आहे, पण हे कार्य करतं. माझ्या आजीच्या कामी ते आलं, माझ्या बाबतीत सुद्धा अतिशय प्रभावी ठरलंय. आपली रोगप्रतिकारक शक्ती बळकट करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे समाजात वावरताना आपण जबाबदारीने वागलं पाहिजे. यातून पार पाडण्याचा हाच एक मार्ग आहे. आणि आता हे नवीन बदललेलं जग आहे. कमीत कमी पुढची 1 ते 2 वर्ष व्हायरसच्या काळातलं हे जग वेगळंच असणार आहे आधी ज्या जगात आपण वावरलो त्याच्या तुलनेत. आज सध्या पुष्कळ
पुष्कळ काही केलं जातंय आणि त्यापैकी एक गोष्ट म्हणजे हार्वर्ड युनिव्हर्सिटी आणि बेथ इस्रायल हॉस्पिटल अमेरिका ह्या दोन अग्रगण्य संस्था एकत्रितपणे नियमित योगाभ्यास करणाऱ्या लोकांवर संशोधन करत आहेत की जे लोक योग करतात म्हणजे जे लोक काही ना काही प्रकारची योग साधना करतात ह्या लोकांची शरीर यंत्रणा व्हायरसचा सामना कसा करते, त्यांची रोगप्रतिकार शक्ती कशी आहे, इतरांपेक्षा ते जरा उत्तम स्थितीत आहेत का। मला 100% खात्री आहे की योग करणारे लोक निश्चितच उत्तम स्थितीत आहेत, पण आपल्याला वैद्यकीय पुरावा हवाय। तरी मला 100% खात्री आहे, कारण ह्या व्हायरसमुळे आजपर्यंत आमचा एकही स्वयंसेवक दगावलेला नाहीये। काही स्वयंसेवक आणि त्यांचे पालक गमावले, वृद्ध नातेवाईक, पण ईशा स्वयंसेवक एकही दगावलेला नाहीये। म्हणजे याचा अर्थ योग हा काही वंश परंपरेतून प्रसारित होत नाही, योग तुम्हाला करावा लागतो। आणि ही एकच गोष्ट जरा अवघड आहे योगाच्या बाबतीत, अतिशय अद्भुतपणे तो कार्य करतो, पण त्यासाठी तुम्ही तो करायला हवा। तर आपण काय करत आहोत ह्या सोप्या मंत्रोच्चाराने, म्हणजे तुम्ही समजून घ्यायला हवं, ज्याला तुम्ही मंत्र असं म्हणता, की सृष्टीतील ध्वनीची एक विशिष्ट प्रकारची भौमितिक रचना आहे। जर तो अचूकपणे उच्चारला तर विशेष करून हा मंत्र ज्या प्रकारे रचला गेलाय की तो तुमच्यात समत प्राण वाढवतो। आपल्या शरीरातील प्राणवायूचे 5 विविध पैलू आहेत, त्यापैकी समत प्राण तुमची श्वसन प्रणाली आणि विचार प्रणाली यांचं नियंत्रण करतो आणि तो शरीरात उष्णता निर्माण करतो। हो, मूलभूतपणे प्राणवायू श्वसन प्रणाली आणि विचार प्रणाली नियंत्रणात ठेवतो, पण समत प्राणाची उष्णता जर नसेल तर प्राणवायू कार्य करू शकणार नाही। म्हणून यासाठीच कोणतीही क्रिया किंवा प्राणायाम तुम्ही करत असाल, सर्वात पहिली गोष्ट तुम्ही उष्णता निर्माण करायला हवी, कारण पुरेशी उष्णता नसेल तर इतर पैलू उत्तमरित्या कार्य करू शकणार नाहीत। म्हणून एक गोष्ट म्हणजे उष्णता निर्माण करणे, ज्यामुळे तुमची रोगप्रतिकार शक्ती सुद्धा बळकट होते। पण असा विचार करायला नको की मी आता योगक्रिया करतोय, मला हवं तसं मी बाहेर वागू शकतो। नाही, मी असं कधीच म्हटलं नाही की तुमची क्रिया किंवा मंत्र कोरोनावर उपाय आहेत। ते उपाय नाही आहेत, ते तुमची शरीर यंत्रणा बळकट करतात। पण हेही खरं आहे, रोगप्रतिकार शक्ती काही एका रात्रीत मजबूत केली जाऊ शकत नाही, हे आपण समजावून घेतलं पाहिजे। मी म्हणेन 4 ते 8 आठवड्यात रोगप्रतिकार शक्ती बऱ्यापैकी बळकट झालेली दिसेल। तर हा मंत्र आणि ईशाक्रिया हे पॅकेज तुमच्या यंत्रणेत समतोल प्रस्थापित करेल, आपल्या भल्यासाठी आपण याचा उपयोग करून घेऊयात। योग परंपरेत पुष्कळ गोष्टी आहेत ज्यांचा वापर करून आपण आपली रोगप्रतिकार शक्ती मजबूत करू शकतो। योग साधनेच्या संदर्भात बोलायचं झालं तर आम्ही एक अतिशय सोपी तरी प्रभावी क्रिया दिली आहे, जिला आपण सिंहक्रिया असं म्हणतो। ही अशी क्रिया आहे जी तुमची रोगप्रतिकार शक्ती सशक्त करते। दुसरी गोष्ट म्हणजे ती तुमचा श्वास एका विशिष्ट प्रकारे वापरते। समजा तुम्ही ही क्रिया आजपासून करायला सुरुवात केली आणि मग एक आठवड्याने ही क्रिया करायला जर तुम्हाला अवघड जात असेल, तर याचा अर्थ आहे तुमच्या श्वसन संस्थेत काहीतरी अडचण आहे। इतर लक्षणं दिसण्याआधी, वैद्यकीय दृष्ट्या इतर लक्षणं दिसण्याआधी तुम्ही पाहाल तुम्ही ही क्रिया करू शकत नाही। जेव्हा श्वसन प्रणालीत काहीतरी बिघाड असतो, तुम्हाला माहितीच आहे हा कोविड व्हायरस श्वसन संस्थेशी संबंधित आहे। जर तुम्ही ही क्रिया रोज 2 दा केलीत, ती तुमची रोगप्रतिकार शक्ती मजबूत करेल, पण त्याच वेळी
ही एक परीक्षा सुद्धा आहे. अचानकपणे एक दिवस तुम्हाला ती करणे जमत नाहीये तेव्हा तुम्ही हे समजायला हवं की तुमच्या श्वसन प्रणालीत काहीतरी बिघडलंय. बहुतेक माणसं जमिनीशी तेव्हा संबंध स्थापतात जेव्हा ते मरतात, पण हे फार महत्वाचं आहे. मातीशी आपण घनिष्ठ संबंध स्थापले पाहिजे जेव्हा तुम्ही जिवंत आहात. मी म्हणेन खास करून आता सध्या व्हायरसच्या काळात जे कोणी मातीशी अगदी जवळच्या संपर्कात आहेत, इथं आश्रमात आपण याला पृथ्वी प्रेम सेवा असं म्हणतो. याचा अर्थ मातीशी प्रेमाचं नातं निर्माण करणे. That means getting involved with the soil in a very loving manner. तुम्ही पहाल तुमची जगण्याची क्षमता, तुमची प्रतिकार शक्ती ह्या व्हायरसचं आक्रमण मोडून पाडण्यासाठी फार सहाय्यक ठरेल. तुम्ही इथं फक्त जगून एक दिवस मरून जाणं पुरेसं नाहीये. तुम्ही मजबूतपणे जगणं फार महत्वाचं आहे. मजबूतपणे जगणं याचा अर्थ तुम्ही महाकाय स्नायू वाढवणे, कुणावर तरी अधिकार गाजवणे नव्हे. मजबूतीनं जगणं म्हणजे इथं आत जीवन मजबूतीनं घडतं. यासाठी तुम्हाला एक शरीर हवं जे संपूर्ण पृथ्वीला आपलाच एक विस्तारित अंग म्हणून पाहतं. आणि हे खरंय, म्हणून हे फार महत्वाचं आहे, तुम्ही हे करायला हवं. इथं आश्रमात यासाठी आम्ही एक दिनचर्या निश्चित करू जेणेकरून तुमच्यापैकी प्रत्येक जण कमीत कमी 3 दिवसातून एकदा तुमचे हात आणि पाय मातीच्या स्पर्शात राहतील. हे फार महत्वाचं आहे. व्हेरी इम्पॉर्टंट. आणि इतर जण जिथं कुठे तुम्ही आहात, जर तुमच्याजवळ एक छोटीशी बाग आहे किंवा इतर कुणाच्या बागेत स्वयंसेवेसाठी जाऊ शकता, विश्वास ठेवा, हो त्यांना मोफत मजूर मिळेल, पण त्यांना जास्त फायदा होतो याचा विचार करू नका. तुम्हाला पुष्कळ फायदा होईल, कारण तुम्ही जमिनीशी नातं जोडलेलं असणं अविश्वसनीयरित्या तुमच्या शरीरावर प्रभाव पडेल. तुमचे हात मातीत घाला हे फार महत्वाचं आहे. आणि तुमच्यापैकी जे उच्च पदस्थ आहेत, ज्यांना असं काम करताना कोणी पाहिलेलं नकोय, लोक त्यांच्याबद्दल चुकीची धारणा बांधतील तुमच्या श्रीमंतीमुळे, तर तुम्ही चिखल फासून स्नान करू शकता. हो, हा सुद्धा एक मार्ग आहे. हे तुमच्या यंत्रणेत अद्भुत बदल घडवून आणेल. जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची दिनचर्या पाळली, सहजपणे तुम्ही तुमची रोगप्रतिकार शक्ती वृद्धिंगत करू शकता. आणि हाच एकमेव मार्ग आहे.